वेलकम स्टुडंट द न्यू लेक्चर ऑन वेव्ह मोशन. विद्यार्थी मित्रांनो, कालपर्यंत आपण जनरल इक्वेशन ऑफ वेव्ह मोशन आणि सिम्पल हार्मोनिक प्रोग्रेसिव वेव्ह इक्वेशन स्टडी केले, त्याचबरोबर त्याचे काही प्रॉब्लेमही स्टडी केले. आज आपण पार्टिकल व्हेलॉसिटी, वेव्ह व्हेलॉसिटी आणि त्यांचं जे काही रिलेशन आहे तो टॉपिक आपण स्टडी करणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जनरली आपण ज्यावेळेस एखादी वेव्ह रिप्रेझेंट करतो तर आपण बघत असतो की जे काही वेव्हचं जे काही जनरल डायग्राम ते आपण दाखवतो. ठीक आहे, त्यामध्ये जे काही पार्टिकल आहे हे पार्टिकल काय करत असतात की एसिचम म्हणजे सिम्पल आणि मोशन काय करतात, परफॉर्म करत असतात. म्हणजे याचा अर्थ काय सांगतो आपण की ज्यावेळेस एखादी वेव्ह रिप्रेझेंट करतो आपण, तर एक वेव्हची व्हेलॉसिटी असेल आणि एक पार्टिकलची व्हेलॉसिटी असेल. तर हे काही वेव्ह व्हेलॉसिटी आणि पार्टिकल व्हेलॉसिटी म्हणजे काय आणि त्यांचं रिलेशन काय ते आपण आता बघतोय. तर जनरली पार्टिकल व्हेलॉसिटी म्हणजे काय सांगतो आपण, द इन्स्टंटेनियस व्हेलॉसिटी ऑफ अन ऑसिलेटिंग पार्टिकल ऑफ द मीडियम थ्रू विच वेव्ह इज ट्रॅव्हलिंग इज कॉल्ड एज अ पार्टिकल व्हेलॉसिटी. म्हणजे त्याचा अर्थ काय की एखादा पार्टिकलची एखाद्या पर्टिक्युलर इन्स्टंटला त्याची व्हेलॉसिटी काय असेल त्याला आपण काय म्हणतोय, पार्टिकल व्हेलॉसिटी म्हणतोय. ठीक आहे, सिम्पल हार्मोनिक ज्यावेळेस आपण सिम्पल हार्मोनिक मोशन किंवा एसिचम आपण स्टडी केला त्यावेळेस आपण व्हेलॉसिटी ऑफ पार्टिकल ती इक्वेशन लिहिताना आपण जनरली लिहितो velocity of particle equal to omega into square root of a square minus x square इक्वेशन आपण रिप्रेझेंट केले. ठीक आहे, ती इक्वेशन आपण इथं यूज करू शकतो. त्यानंतर सेकंड आहे वेव्ह व्हेलॉसिटी. द व्हेलॉसिटी विथ विच द डिस्टर्बन्स ट्रॅव्हल थ्रू द मीडियम इज कॉल्ड एज अ वेव्ह व्हेलॉसिटी. मग आता वेव्ह व्हेलॉसिटी म्हणजे काय सांगतो आपण की जो काही डिस्टर्बन्स आहे, आता डिस्टर्बन्स आपण सांगितलं डिस्प्लेसमेंट असेल, इलेक्ट्रिक फील्ड असेल, मॅग्नेटिक फील्ड असेल, डेन्सिटी असेल, प्रेशर असेल, तर हे ज्यावेळेस एखाद्या मीडियममध्ये ट्रॅव्हल होत असेल त्यांची जी काही व्हेलॉसिटी असेल त्याला आपण काय म्हणतो, वेव्ह व्हेलॉसिटी. मग आता पार्टिकल व्हेलॉसिटी आणि वेव्ह व्हेलॉसिटी त्याचं काही रिलेशन आपल्याला बघायचं असेल तर ते रिलेशन आपण दाखवतो. बघा, जनरल जे काही इक्वेशन असतं वेव्हचं ते आपण लिहितो y इक्वल टू ए साईन ओमेगा टी मायनस केक्स. म्हणजे थोडक्यात आपण डिस्प्लेसमेंटचं इक्वेशन इथं बघतोय ए साईन ओमेगा टी मायनस केक्स. मग आता पार्टिकल व्हेलॉसिटी म्हणजे काय सांगतो आपण की ह्या इन्स्टंटला त्याची व्हेलॉसिटी किती असेल ती रिप्रेझेंट करतो आपण dy बाय डी टीने. ठीक आहे, म्हणजे dy बाय डी टीने जर का आपण इक्वेशन रिप्रेझेंट केलं तर आपण दिलेल्या डिस्प्लेसमेंटच्या इक्वेशनचा जर का आपण डेरिव्हेटिव्ह घेतला तर आपल्याला काय मिळेल, ए इंटू ओमेगा कॉस ओमेगा टी मायनस केक्स. ओके, त्यानंतर आपल्याकडे वेव्ह व्हेलॉसिटीचं रिलेशन असतं व्ही इक्वल टू एन लॅम्बडा. दॅट इज व्ही इक्वल टू लॅम्बडा अपॉन टी, व्ही इक्वल टू लॅम्बडा इंटू ओमेगा अपॉन 2 पाय. असं का लिहितो आपण, कारण की आपल्याकडे फॉर्म्युला बघा ओमेगा इक्वल 2 पाय अपॉन टी. या टीच्या जागी आपण इक्वेशन टाकू शकतो टी इज इक्वल्स टू 2 पाय अपॉन ओमेगा. ते इक्वेशन आपण ह्या इक्वेशन सबस्टिट्यूट केले, दॅट इज ओमेगा अपॉन 2 पाय. आपल्याकडे इक्वेशन आहे प्रोपोगेशन कॉन्स्टंट, दॅट इज के इक्वल 2 पाय अपॉन लॅम्बडा. म्हणजे त्याचा अर्थ काय, ही व्हॅल्यू ही इक्वेशन सबस्टिट्यूट केली तर आपल्याला व्हीचं इक्वेशन काय मिळेल, ओमेगा अपॉन के. ठीक आहे, मग आता हीच इक्वेशन म्हणजे थोडक्यात जे का वायचं इक्वेशन, हे वायचं इक्वेशन जर का आपण डिवाय बाय डी एक्सच्या फॉर्ममध्ये का आपण रिप्रेझेंट केलं तर आपली इक्वेशन मिळेल मायनस ए इंटू के कॉस ऑफ ओमेगा टी मायनस केक्स. डिवाय बाय डी एक्स इक्वेशन आपण लिहितोय मायनस ए इंटू, आता आपण ओमेगाने त्याला मल्टिप्लाय डिवाइड करून घेतलं तर इक्वेशन मिळेल आपल्याला मायनस ए अपॉन ओमेगा इंटू के कॉस ओमेगा टी मायनस केक्स. म्हणजे ओमेगाचे मल्टिप्लिकेशन आणि डिव्हिजन केल्यामुळे दिलेलं इक्वेशन कोणत्याही प्रकारचा इफेक्ट झालेला नाही. मग आता जर का आपण व्यवस्थित बघितली तर हा जो का तुमचं व्ही, ठीक आहे, आपण व्हीची व्हॅल्यू काय लिहितो, ओमेगा अपॉन के. म्हणजे जर की इथं हा जो का ओमेगा अपॉन केचं इक्वेशन जर का आपण बघितलं ते आपल्याला लिहिता येईल मायनस 1 अपॉन व्ही इंटू ओमेगा इंटू ए ओमेगा कॉस ओमेगा टी मायनस केक्स. आणि हा जो काही ए इंटू ओमेगा कॉस ऑफ ओमेगा टी मायनस केक्स हे जे काही इक्वेशन आहे हे इक्वेशन काय तुमचं डिवाय बाय डी टीचं इक्वेशन आहे. ओके, म्हणजे इक्वेशन तसं लक्षात येते की हा जो काय डिवाय बाय डी एक्स इक्वल टू काय लिहितो आपण मायनस व्ही अपॉन ओमेगा ऑफ डिवाय बाय डी टी. म्हणजे त्याचा अर्थ काय, जी काय तुमची व्हेलॉसिटी आपण दाखवतोय जनरल जी काय व्हेलॉसिटी असते काय तुमची मायनस व्ही अपॉन ओमेगा इंटू पार्टिकल व्हेलॉसिटी असेल. दिस इज द सिम्पल रिलेशन बिटवीन वेव्ह व्हेलॉसिटी अँड पार्टिकल व्हेलॉसिटी. किंवा त्याला आपण दुसऱ्या फॉर्ममध्ये पण रिप्रेझेंट करते. बघा, जनरली आपल्याकडे जे पार्टिकल सिम्पल मोशन परफॉर्म करत असेल त्याची व्हेलॉसिटी असते ओमेगा इंटू स्क्वेअर रूट ऑफ ए स्क्वेअर मायनस एक्स स्क्वेअर. त्यानंतर आपल्याला वेव्ह व्हेलॉसिटी माहिती किती असते ती व्ही इक्वल टू एन लॅम्बडा. जर का आपण दोघांचा रेशिओ घेतला दॅट इज व्हेलॉसिटी ऑफ पार्टिकल अपॉन व्हेलॉसिटी ऑफ वेव्ह दॅट इज ओमेगा अपॉन एन लॅम्बडा इंटू स्क्वेअर रूट ऑफ ए स्क्वेअर मायनस एक्स स्क्वेअर. बट ओमेगा इक्वल टू काय लिहितो आपण 2 पाय एन अपॉन एन लॅम्बडा. एन एन गेट कॅन्सल, दॅट इज वी गेट 2 पाय अपॉन लॅम्बडा इंटू ए स्क्वेअर इन मायनस के स्क्वेअर. बट वी नो दॅट 2 पाय अपॉन लॅम्बडा इक्वल टू के दॅट इज ए स्क्वेअर मायनस एक्स स्क्वेअर. पण समजा आपल्याला त्यांनी मॅक्झिमम व्हेलॉसिटी जर सांगितलं पार्टिकल जर का मॅक्झिमम व्हेलॉसिटी आपल्याला कॅल्क्युलेट करायची असेल तर आपण काय घेणार, एक्स इज इक्वल्स टू सपोज आपण
मॅक्झिमम व्हॅल्यू कन्सिडर केली तर आपल्याला इक्वेशन काय मिळेल बघा, व्ही मॅक्स इज इक्वल्स टू ए इंटू ओमेगा अपॉन एन लॅम्बडा. सिम्पल आणि मोशनमध्ये आपल्याला माहिती की मॅक्झिमम व्हॅल्यूसाठी आपण दाखवतो ए इंटू ओमेगाने. दॅट इज ए ओमेगा अपॉन एन लॅम्बडा. इक्वेशन बिकम 2 एन इंटू ए अपॉन एन लॅम्बडा. एन गेट कॅन्सल. दॅट इज 2 अपॉन लॅम्बडा इक्वल टू के. वी गेट VP max is equals to omega equal to k into a, where k is the propagation constant and a is the amplitude. This is also a simple relation between wave velocity and particle velocity. Student, our next point is particle velocity and acceleration of the wave. Generally, we know the पार्टिकल व्हेलॉसिटी. आत्ताच आपण एक पार्टिकल व्हेलॉसिटी बघितली आणि ॲक्सेलरेशनचं काय रिलेशन असं आपण ते बघतोय. बघा, जनरली ॲक्सेलरेशन ऑफ पार्टिकल काय लिहितो आपण d²y अपॉन tx² किंवा dt² इंटू ॲक्सेलरेशन. म्हणजे जे काय तुमचा पर्टिक्युलर पॉईंट असेल एका पर्टिक्युलर इन्स्टंटला त्याचं ॲक्सेलरेशन आपण कॅल्क्युलेट करतोय. म्हणजेच इक्वेशन काय तुम्हाला -ω² इंटू ए इंटू साईन ω t - kx. म्हणजेच हे जे काही इक्वेशन आहे ते तुमच्या डिस्प्लेसमेंटच्या फॉर्ममध्ये म्हणजेच -ω² इंटू वाय इंटू डिस्प्लेसमेंट. म्हणजे तुमचं ॲक्सेलरेशन काय असेल -ω² इंटू एक्स इंटू डिस्प्लेसमेंट. हे काय त्याचं जनरल इक्वेशन असेल. तर ह्या इक्वेशनने आपल्याला जनरली वी कॅन कॅल्क्युलेट द ॲक्सेलरेशन. ठीक आहे. म्हणजे हे जे काय तुमचा पॉईंट होता, छोटासा पॉईंट होता पार्टिकल व्हेलॉसिटी आणि वेव्ह व्हेलॉसिटी आणि ॲक्सेलरेशन. तर एखादा प्रॉब्लेम जास्त विचारला जाईल त्यावेळेस तुम्हाला कॅल्क्युलेशन करायचं असेल तर तुम्ही हे फॉर्म्युला वापरून इझिली प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकता. ओके. Then our next point is the important point, that is we said that relation between phase difference, part difference and time difference. विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळेस आपण एखादा वेव्हचा टॉपिक कन्सिडर करत असतो आणि ज्यावेळेस आपण वेव्हचं इक्वेशन लिहून ज्यावेळेस आपण वेव्ह रिप्रेझेंट करतो तर आपल्याला माहिती आहे की जनरली त्यामध्ये आपल्याला ज्यावेळेस आपण दोन वेव्हचं डिस्कशन करत असतो त्यावेळेस आपल्याला त्यामध्ये फेज डिफरन्स मिळेल, पार्ट डिफरन्स मिळेल किंवा टाईम डिफरन्स मिळत असतो. तर यांच्यामध्ये नक्की काय रिलेशन असतं ते आपल्याला इथं जनरल स्टडी करायचं आहे. मी तर एक वेव्ह ड्रॉ केली आहे आणि प्रत्येक पर्टिक्युलर इन्स्टंटला म्हणजे प्रत्येक टाईमला ते वेव्ह कशी असेल ते आपण रिप्रेझेंट करतोय. आपण ज्यावेळेस सिम्पल हार्मोनिक मोशन टॉपिक स्टडी केला त्यावेळेस आपण हे वेव्हचं रिप्रेझेंटेशन आणि ही पॉईंट कशी येतात ते आपण ऑलरेडी डिस्कस केले. ठीक आहे. समजा आपण जनरल इक्वेशन घेतोय वायचं वाय इक्वल टू ए साईन ओमेगा टी. त्यामध्ये ए इंटू साईन 2π अपॉन टी इंटू टी. जर का आपण टीच्या वेळेस सबस्टिट्यूट केल्या तर आपल्याला वेगवेगळे फेज आणि त्या जनरली त्या वेव्हची आपल्याला प्रत्येक पॉईंटची फेज आणि वेव्हलेंथ किंवा टाईम आपल्याला काय करता येतो कॅल्क्युलेट करता येतो. मग आता जनरली आपण सगळ्यात पहिले बघतो की फेज. आता फेज म्हणजे जनरली आपल्याला माहिती आहे की फेज म्हणजे काय सांगतो आपण एक अशी फिजिकल क्वांटिटी असते की जी काय रिप्रेझेंट करत असते की जे काय दोन वेव्ज असतील त्या दोन वेव्जमध्ये जे काय पार्टिकल आहे किंवा जे काय दोन वेव्ज आहे याने की अँगलमध्ये किंवा टाईममध्ये किंवा डिस्टन्समध्ये एकमेकांच्या लीडमध्ये किंवा लॅगमध्ये म्हणजे एक तर पुढे असेल किंवा मागे असेल हे काय करतं आपल्याला फेजने आपण रिप्रेझेंट करतो. किंवा जनरली आपण फेज म्हणजे काय करतो अशी फिजिकल क्वांटिटी की जी काय करत असते आपल्याला त्या पार्टिकलची पोझिशन रिप्रेझेंट करत असते. मग त्याला आपण जर का टी इक्वल टू 0 असेल तिथं आपण त्याला काय म्हटलं तर इनिशियल इपोक ज्याने काय करत असतो आपण त्याला रिप्रेझेंट करत असतो. मग आता आपण जे काही रिलेशन आहे ते रिलेशन काय करतो स्टडी करतोय. विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळेस आपण जे काही जनरल इक्वेशन ते रिप्रेझेंट करत असतो वाय इक्वल टू ए साईन ओमेगा टी मायनस के एक्स. मग आता आपण समजा T1ला जर काही इक्वेशन म्हणजे जो का फेज आहे समजा φ1 आहे आणि T2 समजा φ2 आहे तर त्यात जर का आपण इक्वेशन φ1 बघितलं तर आपल्याला काय लिहिता येईल ओमेगा टी मायनस के एक्स. म्हणजे जर का आपण ओमेगा T1 मायनस के एक्स आणि φ2 काय ओमेगा टी मायनस के एक्स. म्हणजेच φ2 मायनस φ1 काय समजा ओमेगा टी इंटू T2 मायनस T1. म्हणजे त्याचा अर्थ काय समजा आपण जर का पार्टिकल जर का सेम असतील तर त्याचा जो का फेज डिफरन्स आहे दॅट इज डेल्टा फाय हा कसा 2π अपॉन टी इंटू काय असेल डेल्टा टी. म्हणजे त्याचा अर्थ जे काय फॉर्म्युला तुमचा तयार झाला काय असेल फेज डिफरन्स इज इक्वल्स टू 2π अपॉन टी इंटू पार्ट डिफरन्स. ठीक आहे. त्यानंतर समजा आपण असं कन्सिडर की दोन वेगवेगळे पार्टिकल आहे तर दोन वेगळे पार्टिकल असेल तर त्यांची जी काय पोझिशन समजा आपण x1 घेतली φ1 x2 घेतला φ2. आपलं काय रिलेशन आहे φ1 इक्वल टू ओमेगा टी मायनस के x1 आणि ओमेगा टी आहे φ2 मायनस ओमेगा टी मायनस के x2. That is φ2 minus φ1 is equals to k into x2 minus x1 that is 2π upon lambda into delta x. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो याचा अर्थ काय सांगतो आपण की ज्यावेळेस आपण इक्वेशनमध्ये ज्यावेळेस रिप्रेझेंट करत तिथं फक्त काय तुमचा के ची टर्म काय नाही तर रिप्रेझेंट होणार आहे म्हणून आपण के असतो प्रोपोगेशन कॉन्स्टंट 2π upon lambda into delta x. म्हणजे त्याचा अर्थ काय की जो काय डिफरंट पार्टिकल जर का असतील म्हणजे का त्याच्या पोझिशन जर का वेगळं असतील त्यास तुमचा फेज डिफरन्स इक्वल टू काय असेल 2π upon lambda into पार्ट डिफरन्स असेल. ठीक आहे. किंवा आपण त्याचं इक्वेशन पार्ट डिफरन्स इज इक्वल्स टू लॅम्बडा अपॉन 2π इंटू
फेज डिफरन्स हे इक्वेशन पण रिप्रेझेंट करता येतं. किंवा टाईम डिफरन्स इज इक्वल्स टू टी अपॉन लॅम्बडा इंटू पाथ डिफरन्स. तर असे जे काही 3 जनरल तुमची काही इक्वेशन आहे हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. याच्यावरून आपण डायरेक्टली प्रॉब्लेम सॉल्व्ह करते. त्यानंतर त्याचे एक प्रॉब्लेम आहे, 1-2 प्रॉब्लेम आहे ते आपण स्टडी करू, हे तुम्हाला त्याची आयडिया क्लिअर होऊन जाईल. प्रॉब्लेम नंबर फर्स्ट, अ प्रोग्रेसिव्ह वेव्ह ऑफ फ्रिक्वेन्सी 500 हर्ट्ज इज ट्रॅव्हलिंग विथ व्हेलॉसिटी ऑफ 360 मीटर पर सेकंड. हाऊ फार अपार्ट आर 2.60 डिग्री आउट ऑफ फेज. म्हणजे बघा क्वेश्चन काय केलं आपल्याला की प्रोग्रेसिव्ह वेव्ह आहे, त्याची फ्रिक्वेन्सी दिलेली 500 हर्ट्ज आणि तिची व्हेलॉसिटी दिली 360 मीटर पर सेकंड. क्वेश्चन विचारलं हाऊ फार अपार्ट आर 2.60 डिग्री आउट ऑफ फेज. म्हणजे आपल्याला डिस्टन्स विचारले, थोडक्यात आपण पाथ विचारलेलं आहे. मग आपल्याकडे रिलेशन असेल व्ही इक्वल टू एन लॅम्बडा, तर आपल्याला लॅम्बडा कॅल्क्युलेट करता येईल व्ही अपॉन एन, दॅट इज 0.72 मीटर. आता फेज डिफरन्स दिला तुम्हाला 60 डिग्रीमध्ये दिला, त्याला आपल्याला कन्वर्जन करायचं रॅडियनमध्ये. म्हणजेच आपण काय करणार 1 पाय अपॉन 180 इंटू अँगल. ठीक आहे, म्हणजे आपल्याला आता अँगल मिळाला पाय अपॉन 3 रेडियन. आता आपल्याकडे फॉर्म्युला आहे पाथ डिफरन्स इक्वल टू लॅम्बडा अपॉन 2 पाय इंटू फेज डिफरन्स. फेज डिफरन्स आहे तुमचा 60 डिग्री, दॅट इज लॅम्बडा अपॉन 2 पाय इंटू 60 डिग्री. लॅम्बडा आलेला आहे तुमचा 0.72 डिवाइड बाय 2 पाय इंटू पाय बाय 3. कॅल्क्युलेशन करून आपल्याला एक आन्सर मिळेल, ते असेल 0.12 मीटर. ओके, दिस इज द आन्सर ऑफ द. म्हणजे याचा अर्थ काय, जी काही तुमची वेव्ह असेल ती वेव्ह किती असेल, जे 60 डिग्री आउट ऑफ फेज असेल त्या पाथ डिफरन्स किती असेल 0.12 मीटरचा असेल. त्यानंतर एक्झाम्पल नंबर 2, y इज इक्वल 0.2 sin 2 pi into t upon 12 minus x upon 5. The phase difference 2 point is 2.5 centimeter apart at the same time. क्वेश्चन काय केलं बघा की आता समजा तुम्हाला इक्वेशन दिलेलं आहे, त्याचा फेज डिफरन्स काय करायचं आपल्याला कॅल्क्युलेट करायचं आहे की ज्यावेळेस ते काय असतील, जर का ते 2.2 सेंटीमीटर अपार्ट असतील सेम टाईमला, तर त्यांचा फेज डिफरन्स किती असेल बघा. डेल्टा एक्स किती असतो आपलं 2.5 सेंटीमीटर, दॅट इज. आता डेल्टा फाय काय विचारलं आपलं, डेल्टा फाय म्हणजे काय असेल 2 पाय अपॉन लॅम्बडा इंटू पाथ डिफरन्स, दॅट इज एक्स. एक्स आपल्याला दिला 2.5 म्हणजे 2 पाय अपॉन 5 इंटू 2.5 वी गेट पाय. म्हणजे याचा अर्थ काय की जो का तुमचा फेज डिफरन्स हा कितीचा असेल, पायचा असेल. फेज डिफरन्स इज इक्वल्स टू पाय. ओके, दिस इज अ सिम्पल एक्झाम्पल्स ऑन द path difference, phase difference and time difference. Then student, we are going to our next topic, that is intensity of wave. Next topic is intensity of the wave. What is meant by the intensity? Generally बघा विद्यार्थी मित्रांनो, जसं आपण एखादी वेव्ह रिप्रेझेंट करत असतो, ती वेव्ह रिप्रेझेंट करताना आपण तिची इंटेन्सिटी असेल, तिची एनर्जी असेल, तिची एनर्जी डेन्सिटी असेल, ह्या फॉर्ममध्ये आपण तिला एक्सप्रेस करत असतो. मग आता ज्यावेळेस एखादी सिंपल हार्मोनिक वेव्ह असेल किंवा एखादी वेव्ह असेल, तर त्या वेव्हची इंटेन्सिटी किती ही जर का आपल्याला कॅल्क्युलेट करायची असेल, त्यासाठी आपल्याकडे एक फॉर्म्युला असतो, तो फॉर्म्युला आपल्याला स्टडी करायचा आहे. मग आता इंटेन्सिटी म्हणजे काय सांगतो आपण, द अमाऊंट ऑफ एनर्जी फ्लोईंग पर युनिट एरिया पर युनिट टाईम इज कॉल्ड इंटेन्सिटी ऑफ वेव्ह. बघा आता समजा आपण एक डायग्राम कन्सिडर करू की समजा एक तुमचं ऑब्जेक्ट आहे, ह्या ऑब्जेक्टमधून किती इंटेन्सिटी पास होती हे जर का आपल्याला कॅल्क्युलेट करायची असेल, तर समजा आपण काय करणार की एका जी काय इंटेन्सिटी म्हणजे थोडक्यात जी काय अमाऊंट ऑफ एनर्जी ह्या पर्टिक्युलर एरियामधून किती पास होते पर युनिट टाईमला, त्याला आपण काय म्हणतो इंटेन्सिटी ऑफ वेव्ह म्हणतो. फॉर्म्युला त्याचा एनर्जी फ्लोईंग पर युनिट एरिया पर युनिट टाईम. ओके, इट इज रिप्रेझेंटेड बाय आय. त्याचं जे काही युनिट असतं ते असतं जूल पर मीटर स्क्वेअर सेकंड किंवा वॅट पर मीटर स्क्वेअर. मग आता जनरली आपल्याला माहिती की ज्यावेळेस पार्टिकल तुमचा काय करतो, आता सिम्पल हॅन्ड मोशन जर का परफॉर्म करत असेल, म्हणजे त्याचा अर्थ काय, जर सिम्पल हॅन्ड मोशन परफॉर्म करतोय, तर त्यावेळेस त्याची जी काय टोटल एनर्जी आपण ऑसिस चॅप्टरमध्ये स्टडी केली, ती तुम्हाला आठवत असेल. त्याचा फॉर्म्युला असतो E = 1/2 m ओमेगा स्क्वेअर a स्क्वेअर, दॅट ऑर वी कॅन रिटर्न एज 1/2 k इंटू a स्क्वेअर, दॅट इज k = m ओमेगा स्क्वेअर. मग आता ही इक्वेशन जर काही इक्वेशन व्हॅल्यू सबस्टिट्यूट केली तर काय मिळेल बघा आपल्याला, इंटेन्सिटी इज इक्वल्स टू ईची व्हॅल्यू किती तुमची 1/2 m ओमेगा स्क्वेअर a स्क्वेअर डिवाइड बाय a डॅश इंटू टी. आता हा जो काही a डॅश आहे, तर हा a डॅश म्हणजे आपण काय सांगतोय, एरिया सांगतोय, आणि हा a काय तुमचा ॲम्प्लिट्यूड आहे. ठीक आहे, तर रिप्रेझेंट करतो मी, a इज ॲम्प्लिट्यूड अँड a डॅश इज एरिया. ओके, मग आता बघा 1/2. आता आपल्याकडे माहिती की जर का आपल्याला डेन्सिटी माहिती असेल एखाद्या सरफेसची, तर आपल्याला डेन्सिटी काय, तर आपण मास अपॉन व्हॉल्यूम, दॅट इज वी कॅन रिटर्न ॲज मास इज इक्वल्स टू रो इंटू व्ही. जे आपण एमची व्हॅल्यू काय टाकली, रो इंटू व्ही ओमेगा स्क्वेअर इंटू a स्क्वेअर अपॉन a डॅश इंटू टी. मग आता 1/2 इंटू रो इंटू, आता व्हॉल्यूम जे काय तुमचं व्हॉल्यूम म्हणजे आपल्या काय लिहिता येईल, एरिया इंटू लेंथ. व्हॅल्यू टाकली मी
ए इंटू एल इंटू ओमेगा स्क्वेअर इंटू ए स्क्वेअर अपॉन ए डॅश इंटू टी. मग आता हा जो काही एरिया, हा एरिया काय असेल सेम असेल ते आपण काय करू कॅन्सल करू. ठीक आहे, एल इंटू ओमेगा स्क्वेअर इंटू ए स्क्वेअर म्हणजे 1/2. बट आता बघा विद्यार्थी मित्रांनो की ज्यावेळेस आपण इथे जी काही लेंथ ही लेंथ आपल्या काय करायची कॅल्क्युलेट करायची. मग आता जर का लेंथ कॅल्क्युलेट करायची असेल तर आपल्याकडे जर का व्हेलॉसिटी माहिती असेल तर व्हेलॉसिटी काढून आपण डिस्टन्स अपॉन टाईम. ठीक आहे, म्हणजे त्याचा अर्थ काय की समजा मला आता लेंथ कॅल्क्युलेट करायची असेल तर आपण काय लिहिणार व्ही इज इक्वल्स टू लेंथ अपॉन टाईम दॅट इज एल इज इक्वल्स टू काय लिहिणार व्ही इंटू टी. म्हणजे आपण ही जी काही लेंथ आहे लेंथची व्हॅल्यू टाकली व्ही इंटू टी, टी पण कॅन्सल झाला. म्हणजेच आता इक्वेशन काय बोललं फक्त आपलं 1/2 रो इंटू व्ही इंटू ओमेगा स्क्वेअर इंटू ए स्क्वेअर. दिस इज अ जनरल इक्वेशन. ठीक आहे, मग आता जो काही ओमेगा आहे ओमेगाची पण आपल्याला व्हॅल्यू माहिती आहे. ओमेगा इज इक्वल्स टू काय लिहितो आपण ओमेगा इज इक्वल्स टू 2πn. ओमेगा इक्वल टू 2πn ही व्हॅल्यू जर काही इक्वेशन सबस्टिट्यूट केली तर काय मिळेल बघा 1/2 रो इंटू व्ही 2πn स्क्वेअर इंटू ए स्क्वेअर. 2चा स्क्वेअर 4, पायचा स्क्वेअर पाय स्क्वेअर एन स्क्वेअर इंटू ए स्क्वेअर. 2 गेट कॅन्सल दॅट इज 2π स्क्वेअर एन स्क्वेअर ए स्क्वेअर इंटू रो इंटू व्ही. मग आता हे क्वेश्चन आपलं असं लक्षात येतं की जी काही इंटेन्सिटी बघा फक्त कशावर डिपेंड असेल जी डायरेक्टली प्रपोर्शनल टू अँप्लिट्यूड अँड फ्रिक्वेन्सी बिकॉज 2π स्क्वेअर इज कॉन्स्टंट, रो इज कॉन्स्टंट, व्हॉल्यूम इज कॉन्स्टंट. ओके, म्हणजे याचा अर्थ काय द इंटेन्सिटी ऑफ द वेव्ह इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू द अँप्लिट्यूड स्क्वेअर अँड फ्रिक्वेन्सी स्क्वेअर. मग आता याच्यावरून समजा आपल्याला पॉवर कॅल्क्युलेट करायची असेल तर पॉवरसाठी आपल्याकडे फॉर्म्युला असतो पॉवर इज इक्वल्स टू पी अपॉन 4π स्क्वेअर. समजा एखादा जर सोर्स हा जर का तुमचा पॉईंट सोर्स असेल, ठीक आहे, म्हणजे समजा एखादा पॉईंट सोर्स या पॉईंट सोर्सपासून जर का साऊंड असेल किंवा इंटेन्सिटी जर का बाहेर पडत असेल तर त्यावेळेस आपण काय म्हणणार की आय इक्वल टू काय असेल पी अपॉन 4π स्क्वेअर. ओके, म्हणजे याचा अर्थ इंटेन्सिटी कशी असेल इनव्हर्सली प्रपोर्शनल टू आर स्क्वेअर. म्हणजे याचा अर्थ काय की जर का तुमचं डिस्टन्स जर का जवळ असेल, ठीक आहे, ती इंटेन्सिटी कशी असेल जास्त असेल. ठीक आहे, तर या इक्वेशन तुम्हाला जनरली रिप्रेझेंट करता येईल. समजा लाईन सोर्स असेल, एखादा सिलेंड्रिकल सरफेस असेल तर त्याचा फॉर्म्युला असेल आय इक्वल टू पी अपॉन 2π आर इंटू एल दॅट इज इंटेन्सिटी इनव्हर्सली प्रपोर्शनल टू आर. पण आपल्याला माहिती की इंटेन्सिटी कशी असेल डायरेक्टली प्रपोर्शनल टू अँप्लिट्यूड स्क्वेअर असते. म्हणजे त्याचा अर्थ काय जो का तुमचा अँप्लिट्यूड कसा असेल इनव्हर्सली प्रपोर्शनल टू 1/r किंवा पॉईंट सोर्ससाठी असेल इनव्हर्सली प्रपोर्शनल 1/r आणि जर का लाईन सोर्स असेल ते असेल इनव्हर्सली प्रपोर्शनल टू स्क्वेअर रूट ऑफ आर. त्यानंतर नेक्स्ट आहे एनर्जी डेन्सिटी दॅट इज एनर्जी अपॉन व्हॉल्यूम अँड इट्स युनिट्स इज जूल पर मीटर स्क्वेअर. त्याचा एक प्रॉब्लेम आपण स्टडी करतो बघा. प्रॉब्लेम विचारलं तुम्हाला द रिलेशन बिटवीन टाइम अँड डिस्प्लेसमेंट ऑफ टू पार्टिकल इज गिवन बाय y1 इज इक्वल्स टू 0.06 sin 2π 0.04 into t plus 5/1 and y2 equal to 0.03 sin 2π into 0.04 into t plus 5/2. What is the ratio of intensity? ते इंटेन्सिटीचा रेशो विचारला आपल्याला. म्हणजेच I1 अपॉन I2 आपल्याला कॅल्क्युलेट करायचं आहे. आपल्याला माहिती की आय कसा असतो डायरेक्टली प्रपोर्शनल टू अँप्लिट्यूड स्क्वेअर. मग आता I1 अपॉन I2 म्हणजे A1 स्क्वेअर अपॉन A2 स्क्वेअर. अँप्लिट्यूड कसं लिहिणार इक्वेशनमध्ये 0.06 असेल पहिल्या वेव्हचा अँप्लिट्यूड, 0.03 असेल दुसऱ्या वेव्हचा अँप्लिट्यूड. त्याचा स्क्वेअर केला तर आपल्याला इक्वेशन मिळेल 4/1 दॅट इज 4:1. दिस इज ऑल अबाउट द इंटेन्सिटी ऑफ वेव्ह. आणि आजपर्यंत आपण जे काही वेव्हचं जे काही बेसिक्स लेक्चर हे सगळं आता संपलेलं आहे. ठीक आहे, उद्यापासून आपण इंटरफरन्स ऑफ वेव्ह, सुपरपोजिशन ऑफ वेव्ह किंवा स्टेशनरी वेव्ह हे टॉपिक काय होतील चालू होतील. थँक्यू.